नमस्कार, संयोगिता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण करतलो भोपळ्याची भाजी। हे भोपळं आणलं, आज भोपळ्याची भाजी करूची। आता हे आता आपल्याला बघा हे साफ करतलो भोपळ्याची, याचे बिया काढायचे आणि नंतर तासून घ्यायचे। याच्याने तासाच्या मध्ये तुकडो करते। असं घ्यायचं, या बटाट्याचं किसणी हाताने असं तासून घ्यायचं। हे बघा, हे अशी साल काढून साफ करून झालं। आता कापून दाखवते। आणि भोपळ्याची भाजी वाफेवरच शिजवायची। आणि याचे आता हे दोन दोन तुकडे करायचे। असे आपण आता कापून घेऊया। हे बघा, हे आता भोपळं कापून झालं। आता धुवून दाखवतो कसं धुवायचं ते। हे बघा, हे असे चाळणे घेतले आणि असा भोपळा धुवायचा, पाण्यात नाही ठेवायचा। पाण्यात ठेवला की पातळ होतं आणि असं हे धुवायचं चांगला। हे धुवून झालं की असं गाळायचं पाणी, चांगलं गाळायचं, ठेवायचं पाणी असे आणि वाफेवर शिजवायचं ना, म्हणजे सगळं गाळून घ्यायचं आणि असंच ठेवायचं वाळणीवर। हे भोपळ्याच्या भाजीसाठी एक कांदा कापून घेतलं आहे। हे 2-4 मिरच्या बारीक कापून घेतलं। हे कढीपत्त्याची पानं, राई, जिरा, हिंग, लसूण आल्याची पेस्ट, ही मिरची पावडर आहे लाल कलरची जराची कलर येऊसाठी। हे कोथिंबीर, खोबरा, मीठ आणि तेल। गॅस पेटवूया आणि कढई ठेवूया। घालूया आता 2 चमचे याच्यात तेल। त्याच्यात घालूया राई, जिरा, कढीपत्ता आणि मिरची आणि हिंग। त्याच्यात घालूया लसूण आल्याची पेस्ट, कांदा, कांदा लाल झालो। त्याच्यात घालूया हळद, ही जरा एक मिरचीची पावडर आहे, जरासं कलर बरं येता म्हणून मिरचीची पावडर। आता याच्यामध्ये काय करूया, हे भोपळं घालूया। घालूया असंच मंद आचेवर ठेवूया। बघा 10 मिनिटं झाली। 10 मिनिटात एकदा उघडून झाले। आता ही बघा, ही चांगली शिजली दाखवते भोपळं कसं शिजलं तर एकदम नरम शिजलं, एकदम नरम शिजलं। खोबरा घालूया, कोथिंबीर घालूया, ढवळूया। चांगली सुकी झाली भाजी, अजिबात पाणी नाही घालायचं, अशी चांगली सुकी होते। 2 मिनटं जरा खोबरा शिजत ठेवूया झाकण लावून, भाजी झाली। हे बघा, भाजी झाली, सगळं चांगली सुकली।
सुकी झाली, गुळगुळीत नाही झाली. आता तुमचा सर्व करून दाखवते. आता गॅस बंद करूया. हे बघा, भोपळ्याची भाजी तयार झाली आहे तुमच्यासाठी. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.